आज ही आजोबाची जात्रा आणि ही आजोबाची जात्रा म्हणजे बरी फेमस ही आश्वे मांद्रे हे जाता आणि ही आजोबाची जात्रा म्हणजे सारखी ही आजोबा हो राखणदार सारको मोरजी आणि आश्वे मांद्रेच्या सारको बाउंड्री असल्या कारणान लोक मोरजी ते मांद्रेचे लोक भाविक भरपूर येतात हे जात्रा पळोवपाक आणि हे जात्रेक वैशिष्ट्य म्हणजे लोक घट घेऊन येतात केळीचे जे आंगवणी किती असतात ते घट घेऊन येतात आणि ते राखणदार आणि प्रसिद्ध असं हो ही जात्रा म्हणजे लोक जे टुरिस्ट जे व्यवसाय असा मोठे मांद्र्याचे लोक ते एकदम हे जात्रेक घट घेऊन येतात आणि तांकां हो राखणदार असो की केन्नाय हाकेक सुद्दां केन्ना नांव घेतलें आजोबा पावूंक घेतलो पण केन्नाय मध्यान रात्री थंयसर केन्ना नांव घेतलो पण हो आजोबा लोकांक वाट सुद्दां दाखयता कुठे कोणाचे समज रानात गेले आणि कितें तरी चुकलो समज जाल्यार वाट सुद्दां दाखयता हो असो प्रसिद्ध असो जात्रा हे आमी म्हणटा आजोबाची आणि लोक पळयता की सकाळच्यान हे हांगा रांग लायला तशेंच विदेशी पर्यटक आणि दिल्ली वाले सुद्दां हांगा भरपूर दर्शनाक हे येता हो जागृत देवस्थान असो मानलें वयता